तिकडच्या घरात राहिलेलो. थँक्यू फॉर गिविंग अस व्हेरी होमस्टे, व्हेरी नाईस होमस्टे. यांच्यामुळे आम्हाला नीट जेवण सकाळच्यापासून संध्याकाळपर्यंत पूर्ण नीट झालं आहे. आणि अजून म्हणजे खूप काय काय गोष्टी यांनी आमच्यासाठी केल्या आहेत. तर मग थँक्यू फॉर दॅट. वेलकम. पुढे चालत गेला. दुसऱ्याकडे काय माहिती नाही. रागाने करते का काय? नीला पुस्तक तोंड. हॅलो गाईज, नमस्ते, नमस्कार, सत श्री अकाल आणि वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल वॉच टुडे. तर मग आजचा आपला तिसरा दिवस आहे आणि आता आम्ही इथे पोहोचलो आहे. म्हणजे आता आम्ही फेरीसाठी पोहोचलो आहे. इथून त्या स्पॉटला आम्हाला उतरायचं आहे. पण आता जवळजवळ अर्धा तास झाला आहे आम्ही इथे थांबलो आहे. 1 तास अर्धा तास झाला असेल, कारण की एवढी गर्दी आहे इथे. बरोबरच ना, संडे सॅटर्डे, मग सगळे फिरायलाच जाणार. ती एकच बोट आहे जी इथून किती गर्दी आहे आणि ते आम्हाला खूप वेळ लागतो. आमच्या गाडीच्या आधी 3-4 बोट आहेत. आम्ही शेवटी कंटाळून इथे बाहेर तिकडे फेरी वगैरे बघायला आलोय. आता आपण कुठे चाललोय? आता आपण चाललोय हरिहरेश्वरला, मग त्याच्यानंतर दिवेगडला आणि मग त्याच्यानंतर आम्ही मुंबईला परत जाणार. गप झाली कॅमेरा फ्री काय? बोटीमध्ये बसलोय आणि मी बघा मस्त फेरी आहे. काय बोलते तू? काय बोलते? बोल. कशाचं? म्हणजे शंकराचं, गणपतीचं वगैरे हरिहरेश्वर मधले जे मंदिर रेडी का? पोट आतमध्ये घ्या.